तर मित्रांनो हा बघा पिकलाय. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश बोलतो तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो गावावरून. तर मित्रांनो आज आज आम्ही जातोय कुत्तरबडीला. कुत्तरबडीला जायचंय ना, पक्कावडीला जायचंय ना. तर मित्रांनो कौंड्याला आणायला जातोय कुत्तरबडीला. मखमला नाही भेटणार, मखमला नाही भेटणार. प्लॅन चेंज खेकडे नाही जायचं होतं काय तुम्हाला. तर मित्रांनो आम्ही कौंडला आणायला चाललोय. किती जण आपण आता 1 2 3 4 5 6 जण होणार आहे. 6 जणच आहो. म्हणजे जवळ आहेत काय पक्का मला वाटत नाही. तर मित्रांनो बोलतोय कुत्तरबडीला आहेत, पण आता कुठे आहेत ती नेमकी माहित नाही. बघूया आता आपण कुठपर्यंत जायचं आहे ते मला पण नाही माहिती, पण कौंडला आणायला जायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता गणपतीला कौंडला लागतात आणि मखमलं त्याच्यासाठीच आणायला चाललोय. हे पिकलेले असतील काय रे आता, कच्चे आहेत ना, आणि मांडल्या नोडीत नाही आहेत. चालेल जाता कौंडला आणायला, कौंडला आणायला जाताव. कौंडला डुकरा बिकरा कुठे मारायला जाव, आम्हालाच लोलवतील ह्याच्यातून. कुठे छत्री पकडून कुठं काय. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, न स्किप करता. तर मित्रांनो हा बघा काल औषध मारले ना इकडे, म्हणजे रासला राहिलेला ना तो मारलाय बघा. ह्या साईडला नाही मारला, गवत मेला इकडचा. आणि आज कुठे कुठे मारलास मग, पूर्ण केला. तर मित्रांनो बघा ह्या साईडला जास्त येणं जाणं नाही आहेत, त्यामुळे बघा गवत किती वाढलंय. आली एकदाची पठारावर. गवत वाढलाय का नाही रे इकडे, भाव तिकडे कमरे एवढा गवत आहे. ऊन पडला आता, गुरं नाहीत म्हणून मग गवत किती वाढलं इकडे. मित्रांनो पाऊस पण वरतून मरतोय बघा, पडतोय आता परत. तवाईच ऊन पडलेला हा जंगल बघा किती, नुसतं दगडींवरून पाय सरतोय या. मित्रांनो बघा इथं पण पडलीत, ह्याच्यावर पण आहे जा. कौंडला आहे बघा, हे पक्षी खातात. जिगूच्या मोबाईलचा डिस्प्ले गेलाय, याच्यावर आहे वरती. चढल कोण पण नाही रे बाबा, आता आपल्या चढवत नाही झाडा बिडांवर. बा झकलं ते कैसून चढायचं आहे तिथं. हो हो. तर मित्रांनो आता पूर्ण कुत्तरबडीवर पोहोचलो आम्ही. थोडं खाली काय तेवढंच खाली आहे हे 2 पावला 2 पावरा आहेत. महिला इथं टाकले असते ह्याच्यावर माहिती झालं. ज्ञानी बाबा टेक्नॉलॉजी ने चढावरती तुम्ही. मग नाही मी कधी बोललो, चढायला बघ कसं आहे. निसन लावली तर चढून धरलाच ना असा वर चढायचा. तुटला तर काय व्हायचा, गटली खाली. मित्रांनो बघा इथे खाली आहेत, बघूया आता आपण. आहेत कोणता कोणता महादेव कोणता
अरे हे बघ इथनं मी असं काढीन नाही. तर मित्रांनो बघा वर चढले 3 जण. बरोबर चल एक हातात सुटणार नाही. तर माका पण चढू दे. सुटणार नाही. दीप्याला ब्लर दिसायला लागला थोडा. क्लिक केला. अरे माझ्या कधी एक हातान 15 पकडीन. बाबा फुल शिवाय मित्रांनो या तुम्ही पण वर आमच्या बरोबर. ए दीप्याला घे. अरे हा घेव. अरे मग वरनं पण दाखव. आता मित्रांनो हा बघा वरतून कसं काढतात. नीट टाकणे. दे कौंडल दाखवायला दे इकडे. मारू नको. हा बघा कच्चे असे असतात आणि पिकले की लाल लाल होतात. आताशी पण 4-5 आहेत. ते तेल डायरेक्ट पिशवीतच टाकायच्या. आगे रे आगे संकेत आत्या चपला झाडून चढलाय. खायचं नाही वरचं घ्या. खायचं नाही वरचं घ्या. 150 रुपये. वेल नको तो. हे मांडीवर कॅच ते संकेत इकडं काय पकडता कॅची. जिगू एका बोटाने कॅच पकडते पण त्या तोंडाने कॅच पकडायचा. दातात ती पण. हाताशी चिकन पण पकडता. मी काय पकडू मग इकडे ओमकार इकडे दे. तोडून देते. तर मित्रांनो कुणा कौंडला पाहिजे संपर्क करा आमच्याशी. अरे ह्यानं वेल तोडला आणि बघ चढलाच कशासाठी. डेट नको तोडू. डेटा तोडून दिलेली त्या निघतात तिथून. अरे तू तोडू नको ते. हा डेटा बिटा तोडून देत. मग बांधणार कशी ती. हे घे ते टाक तशीच टाक. बघा केवढी वेल बघा आहे ती भरपूर मोठी आहे. बघा तिची पानं बघा कशी असतात कौंडलीची. सवय आता पकडायला बोल आय दे. काय पकडला रे. तर मित्रांनो हा बघा पिकलाय. अरे रेड्या काय नाही काय ते बघत नाही. काय आता फक्त बोट फिरवला. बोट टाकला बोट आतमध्ये गेला नाही. कुठं वरती जातेच कुठं.
हा? होय खाली उतार. खाली बघ झाला झाला खाली काटायचा. मला वाटलं कोणता निघाय का काय नव्हती. पहिला गायब खाली उतरून. तर मित्रांनो जिगुनी कौंडला खाल्ला. तुझा धडला नाही वाटला झाला तो. काठीवर कॅचर आहे काय बोलू नको. सोडीला तुझा धडला. मारण्या लागली अरे तू डाय मारलं मॅचला पण असा वर बॉल जाल दुसरीकडे. आता करणार तू गेला होता रे. त्याला घाण झाले कपडे. पाऊस नव्हता तो बरा आहे. अरे काय इथंच बांधतात आता बोललो आणि आतमध्ये काढलंयस बघ तू कसं काढशील काय तू सांग. तर मित्रांनो बघा ओमकार तळल्यावरती. अरे हा बघ कशी बॅग लागतोय. हा बघ आजच्या गावात. अरे तू टाकशील तिला खराब करून ती वर घे. त्याला माहिती पण नाही वाटत कशी लावतात ती. किती वेळा बघितला नाही. अरे तू बोलला तशी कमरत लावायची आहे. तर मित्र आता मी पण चढतो वरती. आजच्या गावात ओमकार चढला. ओमकार बरोबर हा. खल्ला नाही ते बघ. चला मी देतो. रॅमची बस झालं. इकडनं खाली चल. आपण मी पण काय पकडा काय तू बाहेर 100 रुपये कामाला काय रे बघू दे बरं. अगे 100 झालं. 100-150 होते. 1000 रुपये झालं. लावल्या तुझ्या एवढा काय काय रे काय अगदी राहिली तर ह्याला पण घेऊ दसऱ्याला. दसऱ्याला काय करणार आहे. दिव लावाय आता आवाज काय माहित नाही रे. टाक टाक चल. कुठं आहे हा बघ.
झालीत झालीत. तर मित्रांनो काढून झाली कौंडला, आता खाली पोहायला जात आहोत उत्तरबडीला. पूर्ण कपडे बिपडे घाण झालेत वर चढून. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे पुढे गेलेत. तर मित्रांनो आता उत्तरबडीवर पोहोचलो. खाली आता पोरं पोहतील. मित्रांनो पाणी बघा किती आहे, कमीच आहे तरी पण अजून पाऊस पडला अजून भरपूर असतो. काहीच म्हणजे पाय ठेवायला जागाच नसतो इकडे. पाऊस नाही बघा, त्या होळ्यात पाणी येतो. आगे इथून मित्रांनो आलो आता खालच्या डावाजवळ. वरती नाही बोलले पोहायचं म्हणून इथं पोहूया. चप्पल वगैरे सर्व वर ठेवून आलोय, फक्त बॅग आणि एक छत्री घेऊन आलो खाली. इकडून जायचं आहे. मित्रांनो हे बघा पोहायला सुरुवात केली. तर मित्रांनो हा बघा पायचेप मारताय. हे बोटला झाड चालव की चालव. ओंकार दा ह्याला उडव.
चल टाक टाक. मित्रांनो बघा ओंकार बघा कुठे गेलाय त्या साईडला नीला नीला दिसतोय टी-शर्ट. शुभम पो पाणी आहे ना मित्रांनो फेकून देतो बाहेर डायरेक्ट एवढा जोरदार पडतो पाणी. टाके चल लवकर झाला पण चला आता. टाके उद्या चले चल बदला चल चले उचल. थांब बोलला तो इथे थांबा. कौंडलांची पिशवी उचला ए उचल खांदी येऊ गे. नंतर येता मी आणायला. आला रे मित्रांनो कौलंडा आणून झाली. आता इकडे आलो मी. कपडे माझे वलेच आहेत. पोहून आलो तर कपडे वलेच झाले. गुरा नाही आलोय. गुरं सगळी इकडे तिकडे गेलीत. वासुर ह्यांच्या गुरात आलाय. ती गुरं सोबतच होती सर्व. त्या ह्यांच्या गुरात आहे. आई तिकडच्या गुरात आहे. दाखवते थांबा. अरे घंटीवाल्या तुम्ही काही चालली चोरा. तुम्हाला काही मी न्यायला नाही आलो. आमची गुरा नाही आलोय. मित्रांनो ती अर्धी खाली गुरं आहेत. सावरी फाट्यावरची अर्धी आमच्या गावातली ही सगळी मिक्स होती. ही बघा ही अर्धी आमची वरती आहेत. आमच्या दोन गाई. हे थांबे तर बरीत कुठला ती बघा मित्रांनो ती काळी काळी दिसते ह्या साईडला. ही बघा ही त्याची आईस कसली जात आहे खाली. तिला काय पडलेलीच नाही वासराची. तिचा जर वासरू असता ना त्या तांबडीचा बरोबर सोबत राहिला असता. हिला कुठे वासराची काय पडलेलीच नाही. चल खाली चल. कुंड्या नांगराला चालायचं तर माहित नाही. त्या उलदाना काढला ना त्या तिकडच्या. अरे ठीक आहे. ए चल हरण्या खाली चल. चल खाली. उलदाना काढल्या वाटतं कुठेतरी. ए चले आमची कुठं आहेत. या रे लवकर.
यांना बोलता ही आमची या पटकन पटकन. आणि बघा किती वासर आहेत. चेंडल मेंडल पुढं दोघं 2 3 अजून पुढं पण आहेत मला वाटतं. चल आस्ती आस्ती चल. ही पहिल्यापासूनच ही आहे आमची. अरे या लवकर. जास्त मित्रांनो व्हिडिओ मोठी होईल. अरे ओय ओय तुलाच बोलताय. ही काय चक्रम आहे काय ती काय हिन दिला नसता हिजा असता तो वासरू. ही काय देताय आवाज सरबरीत नुसती. चल परती चल. चल जाया भाता थोडी मार. थांबो चल.